नमस्कार, स्मिताज जीएसबी ट्रेजरमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपल्या समोर आहेत सोया चंक. व्हेजिटेरियन लोकांना प्रोटीनचा चांगला स्रोत म्हणून ह्याकडे पाहिलं जातं. आज आपण पाहणार आहोत सोयाची भुर्जी. इकडे मी 2 वाट्या सोया घेतलेले आहेत आणि ते गरम पाण्यामध्ये मी जवळजवळ अर्धा तास भिजत ठेवले होते. लहान होते, त्यांचे फुलून असे मोठे आकाराने मोठे सोया झालेले आहेत. ह्या सोयाचं आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे आणि छानपैकी त्याची ग्रॅन्युअल्स करून घ्यायचे आहेत. तर सर्वात प्रथम आपण ह्याचं पाणी काढून घेऊया. अशा तऱ्हेने चाळणीवर टाकून मी त्याचं पाणी काढून घेतलेलं आहे. ह्यासाठी तुम्ही सोया ग्रॅन्युअल्स सुद्धा वापरू शकता, पण मला हे मोठे सोया फार आवडतात म्हणून आज मी तुम्हाला ह्याची भुर्जी करून दाखवणार आहे. हे जरी पाणी काढून घेतलं तरी ह्याच्यामध्ये बरंच पाणी असतं, पाहू शकताय तुम्ही. तर आता हे आपल्याला हाताने असे दाबून पण घ्यायचे आहेत, पण त्याआधी पाहूया ह्यासाठी आपल्याला काय साहित्य लागतंय. हे आहेत मध्यम आकाराचे 2 कांदे बारीक चिरून घेतलेत, 4 छोटे छोटे टोमॅटो आहेत, अगदी छोटे, म्हणजे इथे मी गावठी टोमॅटोचा वापर केलेला आहे, तुम्हाला त्याचा आकार साधारण समजलाच असेल. 4 टोमॅटो घेतलेले आहेत, बारीक कापून घेतलेले आहेत. हिरव्या मिरच्या, हळद मिरची पावडर, धणेजिरे पावडर, लसूण मिरची ठेचा आणि लसूण बारीक कापून, गरम मसाला आणि थोडस बेसन. सोया चंक्स शिजताना घालणार आहे काजू आणि हिरवा वाटाणा. काजू तुम्हाला आवडत नसेल तर घालू नका. ह्याच्यात मी साधारण 1 छोटी वाटी काजू घेतलेले आहेत, म्हणजे अराऊंड 8 ते 10 नग असतील. तुकडे करून घ्यायचे आहेत. पाव वाटी हिरवा वाटाणा घेतलेला आहे, फ्रेश घेतलेला आहे, पण तो मी पाण्यात बुडवून ठेवलेला आहे. 1 चमचा लिंबाचा रस आहे, कोथिंबीर आहे, हे आपल्याला तयार झाल्यावर घालायची आहे त्याच्यावर. फोडणीसाठी मी वापरणार आहे थोडंसं तूप आणि शेंगदाण्याचं तेल. आणि फोडणीत घालायचं आहे आपल्याला तमालपत्र, दालचिनी, आणखीन वेलची. सर्वात आधी आपण या दह्यामध्ये काही मसाले मिक्स करून घेऊया जे तुम्हाला दाखवले आहेत. इथे मी 1 पाऊण वाटी दही घेतलेलं आहे. आंबट दही घ्यायचं नाही आहे, साधारण गोडसरच घ्यायचं आहे. त्याच्यात थोडंसं दूध घालून मी त्याची कणी मोडून घेतलेली आहे. ह्यात घालूया लाल मिरची, हळद, गरम मसाला, चण्याचं पीठ, धणा पावडर. मसाला चांगल्यापैकी मिक्स झालाय. आपण घालूया गरम तेल. आता या सोयामधला आपल्याला असं पाणी काढून घ्यायचं आहे, असं हाताने पिळून घ्यायचं आहे आणि पाणी काढून घ्यायचं आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे गोड तेल, आणखीन थोडं गाईचं शुद्ध तूप मिक्स केलेलं आहे. फोडणीला तमालपत्र आणि दालचिनी घालायची आहे. वेलची आहे. आता घालूया कांदा आणि 2 हिरव्या मिरच्या. या मिरच्या मी अशा मध्ये कापून घेतलेल्या आहेत. अख्ख्या मिरच्या कधी घालू नये, फोडणीला फटकन फुटतात आणि त्या अंगावर येण्याची भीती असते, त्यामुळे एक छोटीशी चीर द्यायची अख्ख्या मिरचीला आणि मग फोडणी घालायची. कांदा घातला की मी नेहमी मीठ घालते, म्हणजे कांदा लवकर शिजतो, मऊ होतो. ह्याच्यावर आपण आता
झाकण ठेवूया आणि मंद गॅसवर कांदा शिजण्यासाठी ठेवू. कांदा शिजेपर्यंत हे जे सोया चंक आहेत ह्याला थोडस मिक्सरमध्ये आपण क्रश करून घ्यायचे. पूर्ण मिक्सी चालू ठेवायची नाहीये, थोडी चालू बंद करत राहायची. पाहू शकता छानपैकी क्रश झालेले आहेत. कांदा थोडा परतून घेऊया. आता घालायची आहे लाल मिरची, सॉरी हिरवी मिरची, लसूण पावडर किंवा लसूण आणि ओल्या मिरचीची पेस्ट. हे सर्व घालून परत छानपैकी परतून घ्यायचंय. आता घालायचं आहे टोमॅटो. हा पण टोमॅटो चांगला शिजू दिला पाहिजे. टोमॅटो ही शिजला आहे चांगला. आता ह्यात मगाशी पेस्ट केली होती आपण दह्यामध्ये, सर्व मसाले घातले होते, ही पेस्ट टाकायची आहे. याला चांगलं परतून घ्यायचंय. गॅस थोडा मोठा करूया. हे परतत असताना वाटाणे आणि काजूही घालूया. आणि आता ह्यात घालायचं आहे आपल्याला गरम पाणी. गॅस परत लहान करून घेतलेला आहे. आता घालूया सोया खिमा. आपला खिमा छानपैकी शिजून तयार आहे, पाहू शकता. आता घालूया कोथिंबीर, लिंबाचा रस. हा चवीनुसार घालायचा आहे. मी थोडाच टाकलेला आहे, चव घेऊन मगच मी जास्त पाहिजे असेल तर टाकीन. हा पाहू शकताय, ह्याच्यामध्ये तुम्ही ओले काजूगरही घालू शकता किंवा सोललेले बदामही टाकू शकता. एकदम शाही लुक त्याचा एकदम रिच येतो. तसंच वरती तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही व्हाईट क्रीम सुद्धा वापरू शकता, अतिशय सुंदर लागतो. आता आपण हा दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेऊया. सोया किमा, लच्छेदार पराठा, लच्छेदार कांदा, प्यायला मसाला ताक. माझ्या पद्धतीप्रमाणे तुम्हीही करून पहा. माझा चॅनल स्मिताज जीएसबी ट्रेजरला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी परत येत आहे अशीच एक सुंदर नवीन रेसिपी घेऊन खास तुमच्यासाठी. धन्यवाद.